नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. काणकोणच्या श्री मल्लिकार्जुन देवालो रथसप्तमी जात्रोत्सव 14 ते 18 फेब्रुवारी पर्यंत. श्रीस्थळ मल्लिकार्जुन देवालो रथसप्तमी जात्रोत्सव बुधवार 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी पर्यंत असून 18 फेब्रुवारीक श्रीची महारथांतल्यान मिरवणूक जाल्ल्यानंतर भाविकांक गुढी प्रसाद वाटून जात्रोत्सवाची समाप्ती जातली. या रथसप्तमी जात्रोत्सवा निमित्तान वर्ष पद्धती प्रमाणे प्रत्येक दिवसाक रात्री 9:30 वाजताना 5 नाटकां सादर करतले. 14 फेब्रुवारीक रात्री 9:30 वाजताना आगोंद नाट्य कलाकारातर्फेन राजमुद्रा हे पौराणिक नाटक, तर 15 फेब्रुवारीक गुळेकर नाट्य कलाकारातर्फेन सामाजिक नाटक सादर करतले. 16 फेब्रुवारीक वैजावडेकर नाट्य कलाकारातर्फेन नाते रक्ताचे हे नाटक, तर 17 फेब्रुवारीक नुवेकर नाट्य कलाकारातर्फेन सुवर्ण सुंदरी हे नाटक सादर करतले. 18 फेब्रुवारीक श्रीस्थळ वासियातर्फेन धाडिला राम तिने का वनी हे पौराणिक नाटक सादर करतले. सगळी कार्यक्रमाक भक्तान हजर रावन कार्यक्रमाक शोभा हाडची अशे श्रीस्थळ मल्लिकार्जुन देवालया कमिटीतर्फेन कळयला. वसिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार ऍडमिशन सुरू आसा. आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू असा. आमगेल नर्सरीत स्वतंत्र दिस, प्रजासत्ताक दिस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दिस साजरे करतात. प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात. गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्य अशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्याशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात. आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क करा 99866 20486 आणि 9880 368186. कारवारच्या हब्बुवाडा रस्त्या कामगिरीचे विलंबदितीचेर माजी आमदारालो आक्रोश. कारवार शहराच्या हब्बुवाडा रस्त्याची कामगिरी काम अपूर्ण जावन पुढले काम रस्ता दुवाजक, गटार निर्माण आणि विद्युत विभागाचे काम बाकी आशिल्ले 1 वर्ष जाले तरी त्या बाकी आशिल्ल्या कामाची मंद गतीन कामगिरी जाल्ल्यान त्या कामगिरीचे माजी आमदार BJP राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नायक हेमी आज विक्षण करून गटाराच्या वयर झाकण घालना, डिवायडरा जाग्यार पातळ सिमेंट लेप काढला हे पळोवन तेमचेर आक्षेप व्यक्त करून काम बंद करची मागणी केली. संबंधित अधिकाऱ्यान घटनास्थळार हजर जावन डिवायडर, विद्युत दीप आणि गटाराचे काम जाता तितले बेगी पूर्ण करची हमी दिवन सार्वजनिकाक या रस्त्यान संचाराक भयमुक्त करून दिवची मागणी केली. नापेक्षा उग्र आंदोलन करतले अशी ताकीद दिली. सार्वजनिकाला अभिवृद्धीसाठी माजी आमदारान कडक निर्णय घेयल्यान सार्वजनिकान स्वागतच केला. अशेच प्रत्येक अभिवृद्धी कामगिरीची आपल्या अवधीत बी अशीच काळजी घेतल्यार आज अशी परिस्थिती जायन जाल्ली असे सार्वजनिक म्हणतात. जे कंत्राटदार, संबंधित अधिकारी अशा अभिवृद्धी कामगिरीक विलंब करतात तेजेर संबंधित जनप्रतिनिधीलो आणि सरकारालो अंकुश उरूकूच जाय असो सार्वजनिकालो उद्देश असा. म्हण प्रत्येक कामात सार्वजनिकाक असोच माजी आमदारालो हेच पुढे तरी सहकार मेळतलो काय कितें असो प्रश्न नागरिकांनी व्यक्त केला. या वेळार कारवार नगरसभेचे स्थायी समिती अध्यक्ष, नगरसभा सदस्य, BJP नगर अध्यक्ष, पदाधिकारी, प्रमुख आणि नागरिक बहुसंख्येन हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಕಾಲ್ उठेचा नापास तापयात सगळे जनप्रतिनिधी येतात आणि या म्हणून AW सगळे लोक हंग असतात नापास झाला बस तापया म्हणून आणि हे किती लेप घालू लागला तर 3.5 कोटीची कामाक लेप घालू लागला तर ड्रेन काय बांधला तुम्ही ड्रेन ಕಚ್ಚೆ ದೇನವರ್ಗ ಸಹ ಮುಚ್ಚಳ ಎಲ್ಲಿದೆ ಡ್ರೇನ್ ಮೇಲೆ ನಾಳೆ ಲೇಪ್ ಯಾವಾಗ ಹಾಕೋದು ಇಲ್ಲಿ ಡಿವೈಡರ್ ಹಾಕಿ ಲೈಟಿಂಗ್ ಇದೆ ಅಂತ ಬಂದಿತ್ತು ಅದು ಹಣ ಎಲ್ಲಿದೆ
ಪರವಾಗಿಲ್ಲ, ನೇರವಾಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಕರ್ತೀವಿ ನಾವು. ಅವ್ರು ಬರಬೇಕು ನೋಡಿ. ನಮ್ಮ ಪೊಲೀಸರು ಫಸ್ಟ್ ಎತ್ತಿದಾದ್ಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕರೀರಿ ಅವನಿಗೆ. ನೀವು ಕಾಲ್ ಮಾಡಿ, ನೀವು ಎತ್ತಿದ್ರಲ್ಲ ಕೆಲಸದವ್ರಲ್ಲ, ನೀವು ಕಾಲ್ ಮಾಡಿ. ಇದೇ ರೀತಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಣ ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ? ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಇದು ನೋಡಿ, ನಾಳೆ ಒಂದ್ಸಲ ಮಳೆ ಬಂದ್ರೆ ಇದ್ರ ಕೊಂಚ ಯಾಕೆ ಟ್ರೈನ್ ಎತ್ತರ ಮಾಡಿದ್ರು? ಶಾಲೆ ಮಕ್ಕಳು ದಿನಾಲು ಓಡಾಡ್ತಾರ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಈ ಟ್ರೈನ್ ಸಿಸ್ಟಮ್ ನೀರು ಸರಿಯಾಗಿ ಹಾಕೊಂಡು ಹೋಗ್ಲಿ ಅಂತ ಎತ್ತರ ಮಾಡಿದ್ರು. ಇದು ಹೌದು ಹೌದಲ್ಲ, ಮಾಡಿದ್ದು ಹೌದಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಇದು ಏನಕ್ಕೆ ಇಷ್ಟು ರೋಡ್ ಎಷ್ಟು ಚಿಕ್ಕದಿತ್ತು ಮೊದ್ಲೇ? ಒಂದ್ ಗಾಡಿ ಹೋಗ್ತಾ ಇತ್ತು, ಹೌದಾ? ಇದು ಅಗಲೀಕರಣ. ಯಾರು ಉಡುಪಿಯಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ? ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಇದ್ದಾರೆ. ನಿಮಗೆ ರಾಮು ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರು? ಈಗ ಇಲ್ಲದ್ರು ಮತ್ತೆ ಈಗಾದ್ರೆ ಈ ಯಾರ ಹೆಸರು ಮೇಲೆ ನೀವು ಇದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ? ಏನ್ ಕೆಲಸ ಅದು? ಈಗ ಈ ತರ ಮುಚ್ಚಿದ್ರೆ ಇದು ಮಾಡೋದು, ಕಂಟ್ರೋಲ್ ಮಾಡೋದು, ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಹಣ ಬಚಾವ್ ಮಾಡಿ ಕಳ್ಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. ಆ ಟ್ರೇನ್ ಯಾಕೆ ಮುಚ್ಚಿಲ್ಲ ಹೇಳಿ? ಯಾವ ಮಾಡೋದು? ನೀವು ಮಾತಾಡ್ದಂಗೆ ಕೇಳಿಕ್ ಆಗುದಿಲ್ಲ. ನಾವೊಂದು ವಿಷಯ ಹೇಳ್ತೀವಿ. ನಾನು ಲಾಸ್ಟ್ ML ಇದ್ದಾಗ ರೋಡ್ ಆಗಿ 1 ವರ್ಷ ಆಗುತ್ತೆ, ಹೌದಾ? ಇದು ಜೊತೆಗೆ ಇದನ್ನು ಕೆಲಸ ಇತ್ತು, ಅದ್ರ ಮೇಲೆ ಸ್ಲ್ಯಾಬ್ ಇತ್ತು, ಹೌದಲ್ಲ? ಈಗ ಒಂದು ವೇಳೆ ಇಲ್ಲಿ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆಗಿದ್ದು ನೀವು ರೈಟಿಂಗ್ ನಲ್ಲಿ ಕೊಡ್ತೀರಾ? ಈಗ ಮೊನ್ನೆ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ನೀವು ಹಣ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ? 2 ಜನ ತೀರ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನೀವೇನ್ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಹೇಳಿ? ನೀವೇನ್ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಹೇಳಿ? ನೀವು ಮಾತಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ರೈಟ್ಸ್ ಇಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಕರೀರಿ. ಈ ಕೆಲಸ ಏನ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಏನೋ ಸಾರ್ವಜನಿಕರ मंगळूर विश्व कोकणी केंद्र हेमी आयोजित केलेल्या परिसंवादात कारवार जिल्ह्या वतीन विष्णू कोळगेकर. कारवार कोकणीची एक मालगाडी संस्था मंगळूर शक्तीनगरची विश्व कोकणी केंद्र या संस्थेचे वार्षिक अनेक पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम फेब्रुवारी 10 आणि 11 तारखेक पार पाडलो. या 2 दिवसाच्या कार्यक्रमात विविध परिसंवाद आयोजन केले. या कार्यक्रमात शनिवार 10 फेब्रुवारीक गोंया भायर कोकणी लोकांली स्थिती आणि गती या विशयाचेर एक परिसंवाद आयोजित केल्लो. या परिसंवादात कर्नाटक, केरळ आणि महाराष्ट्र या राज्यातल्या प्रतिनिधीन भाग घेतिलो. कारवार जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हण कोंकणी संस्कृती मंडळ सदाशिवगडचे खजिनदार अस्नोटी गांवचे श्री विष्णू कोळगेकर हेमी आपलो अभ्यासपूर्ण पेपर सादर केलो अशें प्रसार माध्यमांक कळयलां. समृद्ध परंपरा आसा. कोंकणी नाटकां, खेळ यासारखे सांस्कृतिक कलेचे लोकप्रिय प्रकार असून कॅथॉलिक समाजातर्फे करच्या तियात्र या विनोदी आणि सामाजिक कथेत एक समाजाक संदेश दिवचो अभिनव प्रकार हो या कोंकणी रंगभूमीक दिवचो कोंकणी लोकांलो योगदान म्हणून हरकत ना. कारवार जिल्ह्यात प्रत्येक समाजाचे लोक आपापल्या संस्कृती कलेचो वारसो जपतेर आसा. साहित्य, कविता, लोककला हितून कोंकणी भाषेचोच वापर करतात. लग्न कार्यात, दळण दळताना, दात्यावेले होबी, रयत शेतात नाटतना म्हणची गाणी एकट्या तोंडातल्यान दुसऱ्या तोंडात घोण लिपीच्या साहित्यात भर ना जातली पारंपारिक हो लोकवेद अजूनही जिवंत असा. कोकणी लोकांनी हीच या कलेची साक्ष म्हणून हरकत ना. कोकणी साहित्यात देवनागरी लिपीत समृद्ध अशा साहित्य आणि कविता, गद्य, नाटक, लोकसाहित्य अशा विविध प्रकारचा समावेश असा. जिल्ह्यात उलवच्या कोकणी बोलीत हालकी गौडा, सिद्धी, कुणबी, GSB, मुस्लिम, नवायक असे समाज आले. कोकणी भाषा उच्चाराचो कोकणी भाषेचेर वेगळो वेगळो प्रभाव पडता जाल्यार हर एक 8 ते 10 किलोमीटर अंतराचेर भाषेच्या उच्चाराचेर फरक पडता. कर्नाटक सरकारान कोकणी साहित्य अकादमी स्थापन केली, पण तेजो अध्यक्ष म्हण उत्तर कन्नड जिल्ह्याचो एकच व्यक्ती आजपर्यंतच्या काळात अध्यक्ष झाला. ते सोडला दुसरं कोणीच झालं ना. जेन्ना त्या जिल्ह्याचो व्यक्ती अध्यक्षपदार वचना जाल्यार तोपर्यंत त्या भाषेची त्या जिल्ह्यात उदरगती जातली कशी हो एक मुख्य प्रश्न असा. नापेक्षा या साहित्य अकादमीच्या अध्यक्षपदार प्रत्येक वेळा एक जिल्ह्याचे प्रांतवार कोकणी भाषेच्या वर्गवारी प्रमाणे अध्यक्ष निवडू जाय असे कोकणी भाषिकाले मत असा. जय कोकणी, जय कोकणी. धन्यवाद. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.